केक कटिंग करताना करते प्रेमाचा चहा एक कप घेऊन तरी पहा. तर इथे आम्ही बर्थडे केक कट करणार आहे. आम्ही तर आलो आहोत आणि बाकीचे येत आहेत फ्रेंड्स आमचे. बघू शकताय ते येत आहेत पहिली गाडी दुसरी आणि हे आहेत आमचे बर्थडे बॉय हे बघा हे. तर लवकरच आता आम्ही केक कट करणार आहोत. हे याला एंट्री फीस वगैरे काय नाहीये ना. असेल तर गप्प जायचं का नाही. गप्प केक कट करून यायचं. हा आतमध्ये आहे ना ते काय तिथे. हा तेच म्हणते गोल मध्ये जाऊया. समोर तिथं कोण नाही. हा मग तिकडे सगळं आपल्यालाच बघत बसतील माहित आहे का. ठीक आहे ना बघू ना आपल्याला काय दोन पाय एक्स्ट्रा आहेत का. छान. मी फर्स्ट टाइम आले इथे या गार्डन मध्ये. अरे पाणी मारलं वाटतं मी. पाच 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 पाय गेला. माझी पेपर लिहून सांगतो. 94 पहिल्यांदा मी इंग्लिश पेपर लिहिला. अर्धा कॉलेज आलेला आहे आपला. केक आणू दे केक आणू दे. पहिला केक केक कुठे ऐकत नाही. पहिला मेफिल म्हणजे मेफिल असते मग नंतर केक आहे कुठे. पण नाही बँगलोर मग मुक्कामच करूया इथे आपण. रवींद्रजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या अरुलीच्या सेक्टर 16 गार्डन मध्ये जमलेलो आहोत. एलएलबीचा पेपर चारही झालेला आहे त्याच्यामुळे थोडस रिलॅक्स आहे. कसा गेलेला आहे तो पण सांगा. मीटिंगची वेळ ठरवण्यात येईल पण आजच्या दिवशी हनुमान जयंती आहे म्हणजे त्यांनी चिरतरुण राहो चिरंजीवी राहो शुभेच्छा देतो. पुढचं त्यांचं आयुष्य आपल्या सहकार्याबरोबर त्यांना आरोग्यदायी जावो. प्रमोशनचं लवकर जावो. आमच्या सोबत अशीच माहिती राहो अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. आणि तुमच्याबरोबर आम्हाला पण घ्या असं विनंती पण आमचे सहकारी बंधू रवींद्र पाटील सर यांचा आज वाढदिवस आहे. त्याच निमित्ताने आपण इथे जमलेलो. कुठलं गार्डन आहे ऐरोलीचं. जामा मस्जिद समोर ऐरोलीचं पोस्ट ऑफिस समोर बोललं. मोठं पोस्ट ऑफिस टॉयलेट कशाला घेतो. नवी मुंबईचं टॉप गार्डन आहे. तर सैर्यसोबत सगळ्यांनी रवींद्र सरांना आपण आणि पटेल बोलायचं. सांगा सर तुम्हाला. सर सांगा सर तुम्हाला. चला घ्या केक. आणि सेलिब्रिटीला वय विचारायचं. आज ते सेलिब्रिटी आज मानकरी आहे त्याच्यामुळे त्यांना. आणि एज आज 9 विचार देत पण सांगायला असं समजू नका. एक वर्ष वाढलंय कमी झालंय समजा. त्यांना 13 प्रश्नाचं एवढं टेन्शन नव्हतं एवढं आज वय विचार. सर आईज ऑफ लॉ. तर चला मग बर्थडेला सुरुवात करूया. केक कटिंग करा. अजून कोणाला स्पेशली शुभेच्छा द्यायच्या आहेत का. ते वितळायला लागेल. दोन शब्द मिळतील.
साहेब काहीतरी बोलतायत नवी मुंबईचे धडाडीचे झाले तरी पण त्यांनी असं जाणून नाही केलं की मी मुंबईसाठी नवीन नवी मुंबईसाठी नवीन आहे. उपस्थितीमध्ये रवींद्र पाटील सर यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा आपण सर्वांच्या उपस्थित आणि आपण सर्वांच्या सहकार्याने इथे साजरा करत आहोत आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य त्यांच्यासाठी आरोग्यदायी त्यांच्या आकांक्षा पूर्ण होत एवढीच इच्छा ईश्वरच्या आनंदाची बातमी म्हणजे पुढच्या वाढदिवसाला ते इन्स्पेक्टर म्हणून असणार आहे. असेच आमचे रवींद्र पाटील सर चुकून सांगितलं होतं बाकी नको म्हणून कॉलेजमध्ये राहिलं नाही आणि मी ते बोलून गेलो. असेच आमचे रवींद्र पाटील सर चुलबुल पांडे अशी ग्रँड एंट्री करतील वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, फोटो काढणार नाही बरं सेलिब्रेशन एकानी फोटो काढा मी व्हिडिओ करते. फोटो काढू फोटो फोटो तोंडाला लावू नका कोणी पाहून दिला ते रे दे किती मोठा माणूस आला सरांच्या बड्डेला बघितला दोन्ही हाताने धर त्या दाराला दुसरा खाऊ दे खाऊ अरे घे घे अरे घे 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 अरे पोरांना केक तर आवडतो आठवलं फक्त मोबाईल ला लावू नको माझा मुलगा असं तर काहीच ठेवला नसतो ते केक माहित आहे का हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी हा दिनेश रावांचं नाव घेतले पाटील सरांच्या बड्डेच्या दिवशी व्हेरी गुड एकाच नंबर अजून कोण घेणार आहे का नाव आम्हाला पण द्या मॅडम आम्हाला ऑपॉर्च्युनिटी नाही आमची घे ना तू घे ना घे अरे घे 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 झालंच नाही तर कुठून दोन दोन सूर्य आणले मग सरांना सांगूया नाव घ्यायला सर नाव घ्या बड्डेला पण नाव घेत का ज्यूसी तयारी चालू आहे स्प्राइट मी केक खात आहे खूप छान वाटतंय सगळ्यांचा बर्थडे आता आपल्याला इथेच करायचा ही फिक्स जागा आहे बरोबर सर आता नेक्स्ट कोणाचा बर्थडे आहे एवढ्या मध्ये पुढच्या महिन्यात कोणाचा आहे माझं तर जून मध्ये लास्ट तिला एक घ्या पटपट त्यांना घे काय करणार खाऊ दे आहे भरपूर पण कोण नाही खाणार एवढं छोटा छोटा पीस करून दे सगळ्यांना बघू शकता सरांच्या बर्थडेला किती मोठे मोठे पाहुणे आलेले आहेत सर्वात मोठा पाहुणा हा आहे मला हृदयाला थंड मी आपले बीड शूटच करत बसले सर द्या हे बाळानं या ना सरांसोबत फोटो काढा या इकडे तुम्ही सर तिथे बसा आता बसतील सगळे हे बाळानं तिथे बसा बच्चा पार्टी जावा तिकडे बस बस हे अजून कोण बाकी चिल्ड्रन मध्ये बस बस याला ये बस बस ये भटकन घेतलं का
ये पटकन चलो नहीं घेतलं ये मी आली असती पण मला नाही येत क्रिकेट खेळायला कुठे गेले हे चला ग्रुप फोटो घेऊया दाल में कुछ काला है जरूर है ना ए मी केक नाही खाल्लाय थोडासा हे घ्या ना मोठं नको तो नको मुलांना देऊन टाक सर तुम्ही घेतलं खालचा खालचा खाते ग्लासेस कसरत सर तुम्ही घेतलं की घ्या ना कोणी नाही घेतलं ग्लासेस कचरा मध्ये टाकणे नवी मुंबई आहे ही खूप छान वाटलं असं एकत्र बर्थडे साजरा करून सगळ्यांचा बर्थडे असंच हसून खेळून इथे साजरा व्हायला पाहिजे खरंच खूप भारी वाटतं नाही तर बाकी आयुष्यात काय घेऊन जायचंय काही नाही घेऊन जायचं आज आहे तर उद्या नाही म्हणून आहे तो दिवस आहे तो क्षण आनंदाने जगायचा तर चला आम्ही आता काढतो आहोत ग्रुप फोटो येतो पण जरा पुढे या हनुमान की जय बजरंगबली ते ऍफ्रन घाला पण स्वयंपाक नका करू बस झालं घाला ते ऍफ्रन तेरा मार्गाचे प्रश्न उत्तर नाही लिहिले का असं होतं सर घरी जाऊ पर्यंत काढून आता बरोबर सरांनी कपडे घाले म्हणजे तुम्ही तेरा मार्गाचे प्रश्न सोडवलेच बरोबर राज्य असू द्या पण थ्री इडियट्स आहेत इथे थ्री इडियट्स आहेत म्हणलं इथे चतुर नाही चतुर रवींद्र पाटील सरांचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे ऐरोलीच्या गार्डन मध्ये समाप्त झालेला आहे आज वर्ष त्याच्या घरी चालला आहे खूप छान वाटलं सर बर्थडे मला खूप छान वाटलं असाच बर्थडे सगळ्यांचा आणि सर्वांचा आपण इथेच साजरा करूया हे इथे आपण प्रॉमिस करूया तुमची हजारो साल ये हमारी थँक्यू मजा आली ना खूप मजा आली सगळ्यांचा बर्थडे इथेच करायचा आणि असंच करायचा सेलिब्रेट झाला लहान पोरं आले ना हे मस्त झालं एकदम भारी वाटलं लहान पोरं अरे बर्थडे लहान पोरांशिवाय नाही होत तो फोटो आहे ना लहान मुलांचा तो पाठव मला सगळे पाठवते पाठवते बर्थडे लहान मुलांशिवाय सेलिब्रेशन परीक्षेमध्येच येतो पहिल्यापासून फार अगोदर त्याच्यामुळे परीक्षा झाली मला आठवणी अरे बर्थडे होऊन गेला 20 मार्चला नेहमी फार 10वीपासून मार्च परीक्षेचा टायमिंग ना मग अरे हा 26 मार्च होऊन गेली म्हणायचं तर चला परत एकदा सरांना बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या युट्यूब फॅमिलीकडनं भरभरून आभाळवर शुभेच्छा सर तुम्हाला हॅपी बर्थडे असंच प्रेम राहू द्या आणि प्रत्येक वर्षी आमच्या सोबत असंच सेलिब्रेशन करू द्या फक्त म्हणजे प्रमोशन होऊन एपीआय पीआय सिनियर पीआय ते होतील आपल्यासोबत सेलिब्रेशन करायला इथे आले पाहिजे बस चला मजा आली चला गाडी कुठे इकडे लावली सर दोन शब्द मैत्रीसाठी ज्या चहात साखर नाही ती चहा पिण्यात मजा नाही आणि ज्या जीवनात मैत्री नाही असे जीवन जगण्यात मजा नाही तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा कमेंट करा आणि आवडल्यास तर लाईक करा आणि तो नवीन असेल तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका त्यामुळे नोटिफिकेशन सर्वात आधी येऊन जाईल तुम्हाला आणि सोबतच इंस्टाग्राम आयडीलाही मला फॉलो करायला विसरू नका इंस्टाग्राम आयडी आहे सपना ऑफिशियल 87 तर चला अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये भेटूया तोपर्यंत बाय बाय